नमस्कार. या सेशनमध्ये आपण व्हिज्युअलायझेशन बघणार आहोत. अजून काही एक्झाम्पल्स बघणार आहोत, जिथे की आपण एक CSV फाईल रीड करणार आहोत आणि त्या CSV फाईलच्या बेसवरती आपण वेगवेगळे चार्ट्स कसे यूज करू शकतो. मागच्या सेशन मध्ये आपण एक बेसिक चार्ट कसा क्रिएट करायचा ते बघितलं होतं. आता अजून थोडेफार एक्झाम्पल्स बघूया, जसे की लाईन चार्ट, बार चार्ट, त्यानंतर कॉलम चार्ट, स्टॅक्ड कॉलम चार्ट, त्यानंतर बॉक्स प्लॉट, एरिया चार्ट आणि पाय चार्ट कसे क्रिएट करायचे ते बघूया प्रॅक्टिकली. म्हणजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या थोड्याफार इथे क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपण मॅटप्लॉट लिब ही लायब्ररी यूज करून कसे चार्ट्स प्लॉट करू शकतो ते बघणार आहोत. आता तुम्हाला पहिल्यांदा आपल्याला इम्पोर्ट पांडाज करावं लागेल. पांडाजचे आपण एक डेटा फ्रेम वगैरे यूज करणार आहोत. त्यासाठी पांडाज ॲज PD म्हणतोय मी. आणि त्यानंतर इम्पोर्ट नमपाय पण घेऊया, जेणेकरून आपल्याला लागलं तर NP अँड इम्पोर्ट मॅटप्लॉटलिब, जी आपली व्हिज्युअलायझेशनसाठी लागणार आहे. त्यात आपण पायप्लॉट ही जी लायब्ररी ती घेणार आहे ॲज PLT. तर हे घ्यायचंय आणि हे रन करायचंय. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय की आता आपल्याला याच्यातले CSV फाईल रीड करायची. तर CSV फाईल, माझ्याकडे एक CSV फाईल आहे ज्याच्यात थोडासा डेटा आहे, जो मी माझ्या लोकल जे ड्राईव्ह आहे त्यात मी सेव्ह केलेला आहे. तर ती पहिले आपल्याला रीड करावं लागेल. त्यासाठी पांडाच आपल्याला यूज करावं लागेल. मग आता एखादा व्हेरिएबल घेऊया की डेटा फ्रेम इज इक्वल टू PD. PD आता हे पांडाचं जे व्हेरिएबल आहे याच्यात हे असलं तरच आपण रीड करू शकतो. रीड आणि CSV म्हणू शकतो. आणि त्या फाईलचं नाव आहे ते मी देतो. आता इथे माझ्याकडे जी फोल्डर आहे त्यात ही फाईल आहे .CSV. ती मी इथे देण्याचा प्रयत्न करतो आणि ती डिस्प्ले करतोय. आता इथे शेवटी इथे DF व्हेरिएबलनी ही डिस्प्ले केली. तर आता ही एक आईस्क्रीम रेटिंगची फाईल आहे. एक 5-6 रोज आहे. त्यात आपण याच्यावरून आपण आता कसे चार्ट्स बिल्ड करूया ते बघूया. आता तुम्हाला इथं फाईलचं नाव हे जे आहे ते वर्किंग डिरेक्टरी, म्हणजे पायथॉनची वर्किंग डिरेक्टरी जी आहे त्याच्यातच मी सेव्ह केलेली. जर तुमची पायथॉन ही CSV फाईल तुम्ही दुसरीकडे कुठे सेव्ह केली, तर मी तर याची लिंक तुम्हाला देत आहे की कुठे ती तुम्हाला डाउनलोड करता येईल. गिटहबच्या लिंकवरून तुम्ही ही डाउनलोड करू शकता, तुमच्या लोकल फोल्डरमध्ये सेव्ह करू शकता, किंवा पायथॉनचं हे जे आपण प्रोग्राम करतोय तिथे तुम्ही सेव्ह करू शकता. जर तुम्ही दुसरीकडे कुठं सेव्ह केलेले असेल तर तुम्ही काय करायचं ना, की याचा जो पाथ आहे पूर्ण, तो पाथ इथे एक R म्हणून असं द्यायचंय आणि त्यानंतर आपण असं पूर्ण टाईप करायचंय आणि हे असं पूर्ण हा जो पाथ आहे तो द्यायचा आणि त्यानंतर फाईलचं नाव. हे असं केलं तरी चालेल. म्हणजे फक्त एवढं लक्षात राहू द्यायचं की ते R द्यायचं आहे, जेणेकरून त्याला समजेल की हा पूर्ण पाथ आपल्याला कन्सिडर करायचा, म्हणजे कोणत्या फोल्डरमध्ये असेल तरी हे चालेल. आता DF केल्यानंतर आता ही DF झालेली आहे. आता DF ची आता ही इंडेक्स आलेली 0 1 2 3 4 5 6. आता ही डिफॉल्ट आली. आपल्याला काय करायचं, ह्या डेटलाच इंडेक्स सेट करायचंय. त्यामुळे आपण काय करूया की इथे म्हणूया की DF डॉट सेट इंडेक्स आणि ही जी डेट कॉलम आहे त्याला देऊया. मग हे झाल्यानंतर काय होतं ना, आता तुम्ही बघा डिफरन्स, की इथं कशी ही इंडेक्स होती 0 1 2 3 डिफॉल्ट आली होती, त्याच्याऐवजी आता ती निघून गेलेली. परंतु ही जी आहे ती डेट आपली तीच इंडेक्स आहे आणि तीच आपण कन्सिडर करणार आहोत. आता आता पुढे आपल्याला काय करायचं ना, हे प्लॉट करायचे. आता जे काय आपल्याला ही डेटा फ्रेम मध्ये आलेलं आहे, म्हणजे जे आपण CSV फाईल आहे ना ती डेटा फ्रेम मध्ये घेतलेली आहे. आणि त्या डेटा फ्रेमला आता आपण काय करू शकतो, प्लॉट करू शकतो. मग आता हे प्लॉट करायचं तर आता साधं बेसिक जर बघायला गेलं तर DF डॉट प्लॉट असं जर केलं आणि असं प्रिंट करायला गेलो, तर आता बघा तुम्ही की हे असं येतं. म्हणजे आता याच्यात बघा हे 3 कॉलम्स आहे, फ्लेवर रेटिंग, टेक्स्चर रेटिंग आणि ओव्हरऑल रेटिंग आणि डेट आहे. तर आपली हे जे आहे ना हे पूर्ण इथे आलेले. आता 1 2 3 4 5 6. आता आपल्याला काय करायचं आहे ना, की याच्यात थोडंफार चेंजेस करायचे. आता हे सगळे एकत्र झालेले आहे, तर याला आपण काय करू शकतो की याचा चार्ट, आता याच्यात थोडंफार आपण कस्टमायझेशन करू शकतो. तर त्यासाठी आपण आता इथे म्हणू शकतो की प्लॉट आणि आता काइंड म्हणून असतं. तर तुम्हाला जर याच्यात थोडंफार अजून बघायचं असेल की याच्यात काय म्हणजे ऑपरेशन असतात, DF जर टाईप केलं किंवा टॅप केलं तुम्ही, तर टॅब हे बटन प्रेस केल्यानंतर काय काय ऑप्शन्स असतात ते आपण इथे बघू शकतो की DF मध्ये आपण काय काय ऑप्शन्स देऊ शकतो. तर इथं बघा भरपूर काही ऑप्शन्स आहे जे की आपण यूज करू शकतो. त्यात इथं प्लॉटचं पण एक ऑप्शन आहे, ते इथे आहे. आणि याच्यानंतर ब्रॅकेट द्यायचं. आता ब्रॅकेट दिल्यानंतर जर तुम्ही बघितलं, एक शिफ्ट की प्रेस करायची आणि टॅब प्रेस करायचा आहे, जेणेकरून काय होत ना की त्याची इन्फॉर्मेशन, ह्या प्लॉट या फंक्शनची इन्फॉर्मेशन येईल. आता याला जर इथं मी हे केलं आणि इथे तुम्हाला मी दाखवलं, तर इथं बघा
याच्यात याचा पूर्ण सिंटॅक्स काय असतो, कोणते कोणते व्हेरिएबल्स असतात ते पूर्ण असतात. आता इथं बघा, सिग्नेचर काय, टाईप काय, स्ट्रिंग फाईल कुठून आलेली आहे ती, आणि त्यानंतर मेक्स अ प्लॉट्स ऑफ सिरीज ऑर डेटा फ्रेम, म्हणजे सिरीज किंवा डेटा फ्रेम आपण त्याला पास करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर पॅरामीटर कोणते, पॅरामीटरमध्ये एक्स वाय, त्यानंतर काइंड काय, स्ट्रिंग आहे. मग त्यानंतर आपल्याला आता ह्या काइंड म्हणजे कोणत्या टाईपचा प्रकार, चार्टचा प्रकार. मग लाईन चार्ट करू शकतो, बार चार्ट करतो, बार एच, हिस्टोग्राम, बॉक्स, केडी, डेन्सिटी, म्हणजे बरेचसे चार्ट्स आहेत ते आपण यूज करू शकतो. मग सब प्लॉट्स काय आहे? मग त्यात आता सब प्लॉट्स जर बघितलं तर आपण इथं आता सपोज म्हणूया काइंड इक्वल टू लाईन, याचं द्यावं लागेल. आणि एल एल कॅप स्मॉल मध्ये, आणि हा लाईन जर केला तर आपण इथे असं करू शकतो. त्याला सेपरेट करायचं, सब प्लॉट जर ऍड केले याच्यात, सब प्लॉट्स इक्वल टू ट्रू जर केलं तर याचं काय होईल ना, हे चार्ट्स एकदम सेपरेट सेपरेट होतील. म्हणजे हा फ्लेवर रेटिंगचा वेगळा चार्ट, त्यानंतर टेक्स्चर रेटिंगचा आणि ओव्हरऑल रेटिंगचे वेगवेगळे चार्ट्स, अशा पद्धतीने हे आपण सेपरेट करू शकतो. हे सब प्लॉट्स हे एक पॅरामीटर आहे. अजून भरपूर पॅरामीटर्स आहे. तुम्ही बघू शकता की इथे जर अजून गेले तर सब प्लॉटचं बघा, बुलियन डिफॉल्ट आहे, आणि मेक सेपरेट सब प्लॉट्स फॉर इच कॉलम्स. त्यानंतर लेआउट, फिगर साईज, यूज इंडेक्स, टायटल, असे बरेचसे आपण देऊ शकतो. आता सपोज टायटल यूज करूया आपण. टायटल द्यायचे इक्वल टू लेट्स से स्क्रीम रेटिंग, आणि याला रन केलं तर बघा आता तुम्ही इथे वरती हे टायटल आलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल ट्राय करू शकतो. आता हे याच्यात जर झालं आपल्याला बार मध्ये बार चार्ट क्रिएट करायचा आहे, तर तो कसा करणार आपण. तर याच्यात गेलो, आणि आता आपण म्हटलं की df डॉट प्लॉट, आणि याच्यात मग जर म्हटलं की आपण काइंड इक्वल टू बार, आणि याला रन केलं तर बघा आता हे असं डिस्प्ले होईल. म्हणजे प्रत्येक याचं हे जे आहे व्हॅल्यू अशा डिस्प्ले होईल. हा झाला व्हर्टिकल बार. याच्यात आता आपण थोडंफार स्टॅक्ड बार करायचं असेल तर आपण स्टॅक्ट इज इक्वल टू ट्रू करू शकतो, आणि याला असं रन करू शकतो. मग हे काय होईल, एकाच बारमध्ये तिन्ही व्हॅल्यू येतील. म्हणजे फ्लेवर रेटिंग एक आहे, त्यानंतर टेक्स्चर रेटिंग आणि ओव्हरऑल रेटिंग, अशा प्रत्येकाच्या एकाच याच्यात हे येऊन जातील. तर अशा पद्धतीने आपण हे क्रिएट करू शकतो. आता याच्यात जर आपण असा हॉरिझॉन्टल बार क्रिएट करायला गेलो तर हॉरिझॉन्टल बार जर आपण म्हटलं की असं, की आता याच्यात डायरेक्टली असं म्हटलं की एच बार, तर हे चालणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार ना, हे काढावं लागणार. आणि आता इथे प्लॉट प्लॉट नंतर बार एच असं द्यायचंय. आणि हे केल्यानंतर आता तुम्ही बघा हे असं वर हॉरिझॉन्टल बार आलेला आहे. मग याच्यात आपण बार हॉरिझॉन्टल मध्ये आपण इथे स्टॅक इज इक्वल टू ट्रू देऊ शकतो. आणि जेणेकरून आपला जो असा आहे, जो वरचा दिसतोय व्हर्टिकल, तसं सेम या हॉरिझॉन्टल मध्ये दिसेल. तर याच्यात पण भरपूर ऑप्शन्स असतात. म्हणजे बार एच मध्ये जर गेलो आपण आणि याच्यात बघितलं तर याच्यात आता मेक अ हॉरिझॉन्टल बार प्लॉट ही एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे इथं. आणि कधी यूज करायचं वगैरे, पॅरामीटर्स काय, एक्स पोझिशन, वाय पोझिशन, कलर, हे असे 3 पॅरामीटर्स असतात ते इथे डिस्प्ले केलेले. रिटर्न्स काय, आणि बरेचसे इन्फॉर्मेशन असते ते एक्झाम्पल सहित दिलेले असतात इथे. तर ते आपण बघू शकतो. बघा इथे प्लॉट बार एज, कलर इक्वल टू स्पीड, मग जे असेल कॉलम त्याला रेड द्यायचा, लाईफ स्पॅन ग्रीन, असं वेगवेगळं आपण मेन्शन करू शकतो. तर हे झालं व्हर्टिकल, हे झालं हॉरिझॉन्टल बार. आता आपल्याला दुसरा चार्ट आहे तो आपण ट्राय करू शकतो, म्हणजे की स्कॅटर चार्ट. तर स्कॅटर चार्ट मध्ये काय करू शकतो ना आपण, की इथे df डॉट प्लॉट आणि स्कॅटर म्हणू शकतो इथे. आणि स्कॅटर म्हटल्यानंतर मग आता इथं डायरेक्ट याला रन केलं तर हा पण चालणार नाही. याचे प्रत्येकाचे काही ऑप्शन्स असतात, ते आपल्याला यूज करावं लागणार. आता स्कॅटर चार्टसाठी दोन एक्स आणि वाय ऍक्सिस कंपल्सरी लागतात. त्यासाठी मग आपण काय देऊ शकतो की एक्स इक्वल टू टेक्स्चर रेटिंग, आणि वाय इज इक्वल टू ओव्हरऑल रेटिंग. आणि याला जर रन केलं तर आता बघा इथे असे आलेले.
तर याच्यात आता साईज वगैरे आपण स्पेसिफाय करू शकतो, कलर वगैरे स्पेसिफाय करू शकतो. सपोज मला आता हे जे बबल्स आहे ते थोडे मोठे साईजचे करायचे, तर मी केले 100, एस इज इक्वल टू 100. तर आता बघा ह्याची साईज जी आहे ती वाढलेली. म्हणजे जर अजून मोठे करायचे असेल तर आता हे असे मोठे साईजचे स्कॅटर चार्ट तयार होतात. तर अशा पद्धतीने हे काही ऑप्शन्स आहे. बाकी कलर वगैरे ऑप्शन्स असतील जे आपण बघू शकतो आणि त्यानुसार आपण ते यूज करू शकतो. आता आपण एक दुसरा चार्ट बघूया की हिस्टोग्राम. आता हिस्टोग्राम जेव्हा आपण करतो, आता डीएफ डॉट प्लॉट डॉट हिस्ट म्हणून फंक्शन आहे, ज्याला आपण प्रिंट करायला गेलो तर आता बघा तुम्ही की फक्त काय आहे की याच्यात जे बिन्स असतात, आता प्रत्येकाचे हे बिन्स असतात. ही एक बिन झाली, दोन, तीन अशा बिन्स असतात. आता हे बिन्स आपण चेंज करू शकतो. आता हिस्टोग्रामचं जर प्रॉपर्टीज बघितली तर आता तुम्ही बघा, बाय नन बिन्स इक्वल टू 10. आता इथं थोडं डिस्क्रिप्शन जर बघितलं, हिस्टोग्राम इज रिप्रेझेंटेशन ऑफ द डिस्ट्रीब्युशन ऑफ द डेटा. म्हणजे जेव्हा डिस्ट्रीब्युशन ऑफ द डेटा करायचं असेल तेव्हा आपल्याला ते यूज करू शकतो आपण हिस्टोग्राम. आता इथे बघा बाकीचे काही ऑप्शन्स आहे की इंटिजर डिफॉल्ट 10 असतात, नंबर ऑफ हिस्टोग्राम बिन्स टू बी युज्ड. आता इथं जर मी आपण इथं ट्राय केलं, चेंज केले, बिन्स इक्वल टू लेट से 50, तर हे केलं तर आता बघा ही जी साईज आहे ना एवढी वाढते. तर डिफॉल्ट जे असतात ते ठेवू शकतो आपण. डिफॉल्ट 10च असतात, त्या हिशोबाने ती यूज केली जातात. आणि अदरवाईज आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढी आपण घेऊ शकतो. आता आपण बॉक्स प्लॉट बघूया. सिम्पल बॉक्स प्लॉट पण आपण करू शकतो. डीएफ डॉट बॉक्स प्लॉट म्हणून एक फंक्शन आहे, जे असं आपण यूज करू शकतो. आणि मग बॉक्स प्लॉटमध्ये कसं आहे ना, मिनिमम मॅक्सिमम रेंज असतात. आता याचं जर फंक्शनचं डिस्क्रिप्शन बघितलं आणि याच्यात गेलं तर आपण बघा भरपूर काही कॉलम्स, बाय एक्स, फॉन्ट साईज, रूट, ग्रीड, हे भरपूर काही ऑप्शन्स दिलेले असतात. बऱ्याच वेळा हे एवढं काही यूज केलं जात नाही. कॉमनली यूज केलेले चार्ट्स जे असतात ना ते लाईन चार्ट, कॉलम चार्ट, पाय चार्ट वगैरे असे असतात. हे बॉक्स प्लॉट खूप कमी वेळेस यूज केला जातो. मग हा बॉक्स अशा पद्धतीने होतं, त्याचे बाकीचे पॅरामीटर्स वगैरे दिलेले. तर हे झालं बॉक्स प्लॉट. आता आपण एक पाय चार्ट पण बघूया. पाय चार्ट पण खूप महत्वाचं आहे. आता जेव्हा आपण डीएफ डॉट प्लॉट डॉट पाय असं जर करू आणि याला रन करायला गेलो तर हे चालणार नाही. याला पण पाय चार्टला आहे ना एक आता तुम्ही बघशाल की मॅन्डेटरी फील्ड असते एक. याच्यात जर गेलं, याला एक व्हॅल्यू द्यावाच लागते कोणती तरी एक. मग इथं म्हणायचं आहे की हे पॅरामीटर असतं वाय, इंटिजर और लेबल, लेबल और पोझिशन ऑफ द कॉलम टू प्लॉट, म्हणजे कोणता प्लॉट करायचा आपल्याला. तर मग आपण एखादी व्हॅल्यू देऊ शकतो की आता इथं म्हणू शकतो की डीएफ डॉट वाय इज इक्वल टू लेट से फ्लेवर जे आहे हे करूया. हे केल्यानंतर बघा आता तुम्ही की याच्यात हे पूर्ण व्हॅल्यूज आहे ते आलेले आहे. फ्लेवर रेटिंगच्या काय काय व्हॅल्यू आहे त्या पर्टिक्युलर. मग याच्यात पण आपण काही असं साईज वगैरे देऊ शकतो. म्हणजे आता फिगर साईज इक्वल टू आपण म्हणू शकतो की 10,6 असं देऊ शकतो. म्हणजे थोडी साईज ह्याची वाढू शकते. म्हणजे जर वाटलं तर आता वाटलं की मला हे 6 आहे त्याच्याऐवजी मला 10 करायचे, तर तुम्ही बघा आता याची साईज आहे, हा मोठा पाय चार्ट असा डिस्प्ले होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे पाय चार्ट वगैरे क्रिएट करू शकतो. बरेचसे काही एक्झाम्पल्स आहे. आता पुढे आपण अजून काही एक्झाम्पल्स घेणार आहोत जिथं की आपण ऍक्च्युअल डेटाबेस कनेक्शन किंवा एखाद्या एसक्यूएल सर्व्हरची फाईल आहे, एखादा टेबल आहे, त्याला कनेक्ट करू आणि मग त्याच्यावरती व्हिज्युअलायझेशन क्रिएट करू. परंतु हे बेसिक गोष्टी आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे आपण स्वतःहून प्रॅक्टिस करू शकतो. आता तुम्हाला एखाद्या वेळेस असं काय होतं ना की कधी कधी एखादे फंक्शन्स माहित नाही, तर मग तुम्ही काय करा, शिफ्ट आणि टॅब जर प्रेस केलं तर तुम्हाला बरेचसे इन्फॉर्मेशन इथे डिस्प्ले होईल. आता यालाच मी जर तिथे केलं तर आता इथं बघा पूर्ण इन्फॉर्मेशन याच्यात इथे येते. त्याला मी जर असं ह्याच्यात आणलं तरी पूर्ण त्या फंक्शनची इन्फॉर्मेशन दिलेली असते. त्याचे एक्झाम्पल्स पण दिलेले आहेत. आता इंडेक्स कशी आहे, इंडेक्स कशी देणार, मग सेट इंडेक्स इक्वल टू मंथ असं कसं यूज केलेलं आहे, तर हे एक्झाम्पल्स दिलेले आहे. आपण स्वतःहून हे एक्झाम्पल करू शकतो आणि जेवढे जास्त एक्झाम्पल करू तेवढे आपले कन्सेप्ट क्लिअर होतील. धन्यवाद.